सोय मिक्सीर घाल्या, 3 मिरसांग घाल्या, 1 चिमटी चिंचम घाला, हे वाट्टीता हे वाटून जात तरी मागीर काडची वेळार हे सासम घालता, ताका हरवी सासम घालका. आता सासम घालता गोड घालून करता जी, साखर घालून करता, गोड जिवाचे आंग म्हणून गोड घालून करता. आंबो शिनून दवरला, आंबो अवनास गोड या वाटून जाला. आता हांव हाका मीठ घालता, गोड घालता का एक वेळ वाटून हाडते. मसालांत घालता, अवनास घालता, अवनास आणि आंब सोडल्यार आनी खंयचे फ्रुट्स घालेत? केळी घालेत, चंद कोण सपूर कट्टुकोन केळी घालेत, द्राक्ष घालेत. आंबो-अवनासा सासम रेडी जाले. आंब आणि अवनासा सासम रेडी जाला. खंडित ट्राय करून कशी जाला म्हणून कमेंट करून सांगायची. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.